तुला खोकल्याने आराम पडला होता. मागं मी तुला बॉटल दिली होती. हो. चांगली बॉटल आहे ती खोकल्याची. एकदम सुपर. आणि त्याची चव किती मस्त आहे. गोड आहे ना. आराम पडला नक्की. आता येत नाही ना खोकला. आता कधीच नाही. आता ओके वाटते. हो. मग तुझ्यासारख्या बाळांना जर खोकला आला तर तू काय सांगशील? ही बॉटल घ्या. ही बॉटल घ्या, मस्त टेस्ट आहे. घेतली होती बॉटल तर नाही मला खोकला. बरं बरं बरं.